नमस्कार. काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मालवणी कविता ऐकूया. ही कविता तेव्हाची आहे, एप्रिलची आहे. म्हणजे लॉकडाऊन जेव्हा नवीन होतं, सगळंच बंद होतं, तेव्हा गाडी मोटार बाजार किंवा कामधाम सगळंच बंद होतं तेव्हाची कविता ही. आणि नुसतंच घरात बसायचा, हिंडला फिरला जीव, नुसतं घरात बसायचं, काम नाही, नुसतं लोळत पडायचं, टी व्ही बघायची, मालिका बघायच्या, तेव्हा माणसं अक्षरशः कंटाळली. तसंच एका माणसाचं मनोगत आहे. म्हणजे त्याला असं वाटतं ते का की हा जगणाच नाही, घरात नुसता कोंडून घेऊन या काय जगणं आहे का. त्या कवितेचं शीर्षकच तसं आहे, ह्या नाही जगना, ह्या नाही जगना. आतासा खय जावचा नाही येऊचा, आतासा खय जावचा नाही येऊचा, जेवून खाऊन नुसता घरात लोळाचा. आतासा खय जावचा नाही येऊचा, जेवून खाऊन नुसता घरात लोळाचा. रामायण महाभारत शक्तिमान आणि बुनियाद तेव्हा मालिका चालू होते. रामायण महाभारत शक्तिमान आणि बुनियाद बघताना तेव्हाची दिवसाची आता याद. रामायण महाभारत शक्तिमान आणि बुनियाद बघताना तेव्हाची दिवसाची येता याद. सकाळी उठल्यापासून रात्री झोपात आगायत, सकाळी उठल्यापासून रात्री झोपात आगायत. टीव्ही मोबाईल सारख्या असतात वाजत. कामाक जाव तेव्हा सारख्या असा वाटतं, कामाक जाव तेव्हा सारख्या असा वाटा. आराम नाही रोजच काम, सुटी कशी भेटतात. कामाक जाव तेव्हा सारख्या असा वाटा. आराम नाही रोजच काम, सुटी कधी भेटतात. कोरोना ह्या रजा देऊन घरात बसवल्यान, कोरोनान ह्या रजा देऊन घरात बसवल्यान काय करूचा ताच कळणार नाही, काय करूचा ताच कळणार नाही. मेलव कर्मान, कोरोनान ह्या रजा घेऊन घरात बसवल्यान काय करूचा ताच कळणार नाही. मेलव कर्मान. हौस फिटली देवा रजेची, हौस फिटली देवा आमची रजेची आता. हौस फिटली देवा आमची रजेची आता. कायव कर पण काम मिळाले प्रत्येक हाताक. गंगाधर टिपरे सरला, रामायण सरला, सरला महाभारत जुन्या मालिका. टिपरे सरला, रामायण सरला, सरला महाभारत. कोरोना काय सरना नाही, कोरोना काय सरना नाही. झुंजणारे झुंजत होत. काय ता कर देवा पण घालव आता कोरोना, काय ता कर देवा पण घालव आता कोरोना. मरण नाही म्हणा जगाचा, मरण नाही म्हणा जगाचा, कारण ह्या नाही जगना. मरण नाही म्हणून जगाचं कारण ह्या नाही जगना. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळाला शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तो करा. परत भेटू. धन्यवाद.